नमस्कार, मास्टर रेसिपीज मध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत। शेवगा, शेवग्याची शेंग, शेवग्याची पानं, शेवग्याचं झाड हे कसंही कुठेही लागतं। म्हणजे शेवग्याचं झाड अगदी बरेचदा सगळ्यांच्या शेवग्याची झाडं लागतात, पण शेवगा इतका गुणकारी आहे, त्याच्या पानांपासून सुद्धा आपल्याला खूप शरीराला असे कंटेंट्स मिळतात की जे खूप आवश्यक आहेत। आणि शेंगेची तर बातच सोडा, ती तशीही चवदार लागते। आणि त्यापासून आपल्याला काय काय मिळतं हे एकदा पाहू। आणि पाहिलं ना की हा शेवगा किती गुणकारी आहे। तर या शेवग्याच्या शेंगांपासून आपण मध्ये कबाब बनवले होते, त्यानंतर मशिंगापत्री सूप बनवलं होतं, त्यानंतर आपण काय केलं होतं की म्हणजे फोडणीचं वरण करताना आपण शेंग घालतो किंवा सांबार करताना शेंग घालतो। आज आपल्याला याचे डोसे बनवायचे आहेत। तर हे डोसे नेमके लागतात कसे? अप्रतिमच लागतात, कारण याच्यामध्ये शेवगा असतो। शेवगा तसाही टेस्टी लागतो नाही का? तर आपण डोसे बनवू। आणि आपण शेवगा जो आहे तो छान पहिलेच असा उकळून घेतलेला आहे, पाणी न घालता। याचं पाणी जे आहे ते खाली जमा झालं आहे, यापासून सूप तयार होऊ शकतं। आणि या शेंगा मिक्सरमध्ये आपण बारीक करून घेऊ। आणि जे आपण शिजवलेलं पाणी आहे तेच याला बारीक करताना वापरायचं। हा पल्प जो आहे तो आपण गाळून घेऊ। आणि हे एवढं छान असं याचं आपण गाळून घेतलंय। याचा चोथा बाजूला टाकायचा। यामध्ये 1 वाटी रवा आणि तांदूळाचं पीठ 1 वाटी, यानंतर दही, मीठ चवीनुसार, साधारण एवढं पातळ करायचं। आणि त्यासाठी शेंगा शिजवताना जे पाणी होतं तेच आपण वापरलेलं आहे। आणि डोसाचा तवा जो आहे तो नॉनस्टिक करण्याकरता आपण तवा गरम झाल्यानंतर थोडंसं तेल त्यात घालायचं आणि त्यावर हे कापड ओलं करून क्या बात आहे। गरमागरम चहा आलं घातलेला, त्यानंतर ही सकाळची न्याहारी किंवा ब्रेकफास्ट, आणि तो सुद्धा हेल्दी। अगदी कमी तेल घातलं, अर्धा चमचा वगैरे तेल घातलं असेल, पण त्याची चव जी आहे ती मात्र अप्रतिम आहे, बिकॉज ऑफ शेवगाची शेंग। तर तुम्ही सुद्धा हे वेगळ्या टाईपचा जो डोसा आहे तो करा, आणि केल्यानंतर आम्हाला कळवायला विसरू नका। पाहत राहा मास्टर रेसिपीज, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा। मी याचा आनंद घेतो।